नमस्कार मित्रांनो, घरगुती उपचार या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे। सर्दी, पडसे आणि खोकला हे फक्त 3 रात्री याचे सेवन केल्याने संपूर्णपणे बरा होईल। होय मित्रांनो, बऱ्याच वेळा इतरांच्या इन्फेक्शनमुळे, धुळीच्या ॲलर्जीमुळे किंवा इतर कोणत्याही कारणांनी होणारी सर्दी आणि खोकला या फक्त 3 रात्रीच्या उपायाने कायमस्वरूपी बरा होणारच। सर्दीमुळे येणारा खोकला शरीरात कफ निर्माण करतो आणि खोकल्याच्या रूपाने आपले शरीर साचलेला कफ बाहेर फेकण्याचा सातत्याने प्रयत्न करत राहतो। बऱ्याच वेळा हा खोकला कोरडा खोकला देखील असू शकतो। काही वेळा काही विशिष्ट घटकांच्या ॲलर्जीमुळे देखील किंवा अन्ननलिकेला आलेल्या सुजेमुळे देखील खोकला होण्याचे कारण असू शकते। तर आज मी तुम्हाला खोकला बरा करणारा जो उपाय सांगणार आहे, त्याने तुमचा कसलाही खोकला फक्त 3 दिवसाच्या उपायाने हमखास बरा होऊ शकतो। त्यामुळे हा साधा सोपा घरगुती उपाय करण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये तुम्हाला जे पान दिसत आहे याला नागवेलीचे पान किंवा विड्याचे पान म्हणतात। पान खाण्याचे बरेच जण आपल्यापैकी शौकीन असतात। जेवणानंतर पान खाणं ही प्राचीन काळापासून चालत आलेली परंपरा आहे। पान तयार करण्यासाठी ज्या वेलीचा आपण पानं वापरत आहेत त्यांना नागवेल असेही म्हटलं जातं। आयुर्वेदात पान खाण्याचे फायदे नमूद करण्यात आलेले आहेत। अगदी आजीबाईच्या बटव्यातही या पानाचा आवर्जून समावेश करण्यात येतो। या पानाची मूळ चव ही तिखट स्वरूपात असते, परंतु यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन, खनिज, कार्बोहायड्रेट, फायबर, व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात आढळते। तर आपल्याला काय करायचंय, हा उपाय 3 रात्रीपर्यंत करायचा आहे। म्हणून या ठिकाणी मी 3 पाने घेतलेली आहे। दुसरा जो महत्वाचा घटक लागणार आहे म्हणजे ओवा। आपल्या घरामध्ये सहजपणे उपलब्ध होतो। पोटाशी संबंधित अनेक विकारामध्ये ओवा गुणकारी आहे। ओव्याचे सेवन केल्याने पोटदुखी, गॅसेस, उलट्या होणे, आम्लपित्त या विकारामध्ये आराम मिळतो। पोटाशी संबंधित विकारावर ओव्याचे सेवन करण्याकरता ओवा फार गुणकारी आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, ओवा चिमूटभर फक्त आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीनं घ्यायचा आहे। मी या ठिकाणी 3 दिवसाचं करून दाखवतो। तुम्ही रोजच्या रोज हे ताजं बनवून घेऊ शकता। तर असा चिमूटभर ओवा टाकल्यानंतर जसं आपण विड्याचं पान वळतो त्या पद्धतीनं काय करायचं, आपल्याला हे विड्याचं पान वळून घ्यायचं आहे। त्याचा जो देठ आहे तो देठ काढून टाकायचा आहे आणि याची आपल्याला रात्री जेवण झाल्यानंतर सेवन करायचं आहे। तर तुमचा कसलाही खोकला असू द्या, पोटासंबंधित तक्रारी असू द्या किंवा पित्त वाढलेला असू द्या किंवा गॅसेस होत असतील, उलट्या होत असतील, या सर्वांपासून सुटका मिळवण्यासाठी हा एक साधा सोपा घरगुती उपाय आहे आणि फक्त 1 रुपयामध्ये तुमचा हा उपाय पूर्णपणे बरा होणार आहे। तर मित्रांनो, हा उपाय करा, सर्दी, खोकला, पडसे यापासून कायमस्वरूपी सुटका मिळवा। तर मित्रांनो, मी आशा करतो की व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी घरगुती उपचार या ऑफिशियल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। धन्यवाद।